शिकाई संबंध त्याचा म्हणून सेपरेट विचारतोय जे आमदारांचं निलंबनाचा प्रकार ते नार्वेकर म्हटले दोन्ही शिवसेनेचं जे घटना आहे ते मी तपासून हे करणार आहे त्यांनी असं आता तपासण्यापलीकडे मार्ग नाही आहे. किती दिवस तपासत राहिले तरी तपास शेवटी जो ठरलेला आहे का सुप्रीम कोर्टानं ज्या 10-12 बाबी त्रुटी सांगितल्यात त्या सगळ्याच अपोजला आहेत. फक्त एकच बाब आहे का ती तपासायला त्यांच्याकडे दिलेली आहे आणि तपास हे तपासच असतो. तो कधीपर्यंत चालेल याची खात्री नाही. कोर्टाने सांगितलं लवकर हे ती एक राजकीय किंवा व्यासपीठावरची भाषा आहे किंवा त्या सभागृहातली भाषा आहे. लवकरात लवकर याला केव्हाही लवकर म्हणता येतं. परवाही लवकर 6 महिन्यांनी लवकर नाही पण कोर्ट म्हटलं कुठं जरी म्हणलंय तरी लवकरात लवकर हा त्यांनी ठरवायचा आहे. त्यांनी तो तपास करायचा आहे. त्यांनी ती शहानिशा करायची आहे. वास्तविक पाहता फार त्याच्यात तपास करण्यासारखं काही नाही आहे. पूर्ण तपास हा सुप्रीम कोर्टानं करूनच आपल्याजवळ दिला आहे. तरी त्यांना खात्री करण्याचा अधिकार आहे. ते करतील. शिंदे गटाकडून